नमस्ते. मी आता होळी स्पेशल मालपुआ बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हे ब्रेडचे स्लाइस घेतले आहे, 6-7 घेतले. त्याच्यासाठी एक ओलं खोबरं आहे, 1 वाटी किसून घेतले आहे. हे पिस्ता आहे थोडेसे, म्हणजे 7-8 आहेत. हे मनुका घेतले, जे छोटी वाटी आहे. हे वेलची जायफळ पावडर आहे. हे काजू आहे असे अर्धी वाटी. आणि हे मावा आहे 150 ग्राम. हे 2 वाटी साखर आहे, पाक बनवण्यासाठी आहे. आणि हे पाव किलो घी आहे तळण्यासाठी. आणि हे दूध आहे. हे दूध आहे ना, फक्त हे ब्रेड भिजवण्यासाठी घेतलेलं आहे. आपण लागलं तर जास्त बी घेऊ शकता. हे 1 वाटी पाणी घेतलं आहे. हे आता काजू मी आहे ना, हे थोडे बारीक करून घेते मिक्सरला आणि मग तुम्हाला दाखवते. आता हे काजू मी बारीक करून आणले मिक्सरला लावून. हे मनुका होते ना, ह्याचे मी सुरीने 2 भाग करून घेतले आहे. म्हणजे असे छोटे छोटे तुकडे करायचे, असे छोटे छोटे. हे पिस्ताचे पण असे छोटे छोटे तुकडे केले आहे. हे आता सर्व साहित्य आहे ना, मी जेवढे मिक्स करायचे तेवढे तुम्हाला दाखवते. हे मावा असं आहे ना, अलग करायचा जरा वेगवेगळा. आता त्याच्यामध्ये मी खोबरं टाकते. ओल्या नारळाचं खोबरं आहे. हे काजू टाकले. आता हे मनुका टाकते. हे पिस्ता आहे आणि वेलची जायफळ पावडर आहे. हे सर्व आता मिक्स करून आहे ना, हे आपलं हे सारण तयार झालं आहे. हे ब्रेडचे स्लाइसचे आहे ना, हे असे कडा काढून घेतले सुरीनी. असे सुरीनी कडा काढायचे. आता काय करायचं, हे दूध घेतलंय ना आपण, ते प्लेटमध्ये असे ओतायचं. आपण दूध आहे ना, जास्त पण घेऊ शकता. असं दुधामध्ये डुबवायचं. आणि हाताने असं दाबायचं. हे पण दुधामध्ये असं भिजवून असं दाबून घेतलंय चांगलं. असं प्लेट असं दाबून घ्यायचं. आणि ह्याच्यामध्ये आहे ना, ह्याचं सारण भरायचं. थोडंसं हे सारण बनवलेलं आहे ना, हे असं भरायचं आणि असं गोल करायचं. म्हणजे कसं माहिती आहे, म्हणजे आतलं सारण बाहेर नाही आलं पाहिजे, दिसलं नाही पाहिजे बाहेर. असं मस्त गोल असं भरून असं दाबून घ्यायचं. सारण असं मध्यभागी करून आहे ना, असं मोडायचं. ते असा ब्रेड आहे ना, असा मोडायचा. मग त्याच्या कडा आहे ना, पूर्ण असं घडी मारून घ्यायची. आणि तो कसा भिजलेला असल्यामुळे आहे ना, तो असा जोडून जातो. एकदम करायला सोपं आहे. असे सर्व आता मी करून घेते आणि तुम्हाला दाखवते. म्हणजे फक्त काय आहे त्याच्यामध्ये, काय आहे, आतलं सारण बाहेर आलं नाही पाहिजे. याच्यासाठी हे असं मस्त दुधामध्ये भिजवून हे मस्त बनवायचे. उलटे सुलटे करून असे दाबून घ्यायचे. आता मी असे सर्व बनवते आणि तुम्हाला दाखवते.
आता आपण आधी पाक बनवूया. पाक बनवण्यासाठी हे भांडं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आहे ना 2 वाटी साखर आहे. 2 वाटी साखर घेतली आहे आणि त्याच्यामध्ये आहे ना 1 वाटी पाणी घ्यायचं. आता याचा आपल्याला पाक बनवायचा आहे. गॅस पेटवला आहे आणि पाक बनवायला ठेवला आहे. आता आपण काय करायचं, एका बाजूला पाक बनतोय. आता दुसरीकडे आपण ही घी घेतलाय ना, हे आता कढईमध्ये आहे ना ते गरम करायला ठेवायचं. पाक आपला मस्त छान बनतोय आणि एकीकडे आपलं घी पण गरम होतं. आपण पाकातली गोष्ट कोणती पण गोष्ट बनवायची असली ना तर पहिला पाक बनवून नाही ठेवायचा. म्हणजे कसं, जिकडे वस्तू बनते तिकडे एका साईडला पाक बनायला ठेवायचा. कारण का पाक नंतर सुकतो. आता पाक बनायला ठेवलाय ना, ते आता कमी गॅस करून ठेवलाय म्हणजे पाक कसा आपोआप तयार होईल. आणि तोपर्यंत मी ते फ्राय करून घेते. असं थोडंसं एका बाजूचं जरासं आहे ना असं पीठ काढायचं आणि तुपामध्ये सोडून बघायचं घीमध्ये तापलं काय नाही ते. असं चरचरलं नाही बघा, असं वर आलं ना की आपलं घी तापलं किंवा तेल असलं तर असं तेल तापलं समजायचं. आणि त्याच्यामध्ये नंतर आता आपण ही वस्तू सोडायची. आता मी हे फ्राय करायला टाकते. आता मी याच्यामध्ये आहे ना एक एक करून फ्राय करून घेते. कारण का चिपकायची हे असते ना असं म्हणून, कारण ते ब्रेडचे आहेत. असे जरा फिरवून घ्यायचे मग आणि गोल्डनचे होईपर्यंत तळायचे. त्याचा चांगला गोल्डनचा कलर झाला ना मग आपण काढायचे. थोडा कडक व्हायला देते. मस्त छान झालंय फ्राय. आता हे काढते आणि दुसरा टाकते. असं 1 मिनिटासाठी आहे ना असं धरून कढईमध्ये ठेवायचं झारं. कारण का ते सगळं घी आहे ना ते म्हणजे गळून जातं. असं दुसरं सोडायचं. आता घी तापलं आहे ना, मग थोडंसं गॅस आहे ना मीडियम ठेवायचं. असे जरा हलवून बघायचे आणि मग नंतर असे सरत असले ना की मग ते नंतर फिरवायचे. इकडे आपला पाक पण मस्त छान झालाय. हे बघा एकदम धार सोडतंय. आपले ते फ्राय करून झाले ना मग त्याच्यानंतर आपण पाकात टाकायचे. तोपर्यंत पाक असा जरा गॅसवर कमी ठेवायचा कारण तो सुकत नाही. आपण छान झालाय. आता काढते. आता असे सर्व आहे ना मी फ्राय करून घेते आणि तुम्हाला पाकात टाकून दाखवते. तसे फ्राय करून आहे ना हे काढते. आता तुम्हाला मी एक गोष्ट दाखवते. आता मी ह्याचे पहिले काढले आहेत ना तर ह्याच्यामध्ये बघा घी आहे का, बघा एकदम सुके सुके. कारण का माहिती आहे का, हे आपण दुधामध्ये भिजवून केलेले आहेत. ते पण ब्रेड आहे ना दुधामध्ये भिजवले आहे. त्याच्यामुळे कसं दुधामुळे ते घी शोषून घेत नाही, घीला बाहेर सोडून टाकतो. आता मस्त हे फ्राय करून घेतले आहे. आता मी पाकामध्ये टाकते. हा पाक बघा आपला छान झालाय. एकदम मस्त एकदम घट्ट झालाय बघा. एकदम धार लागते छान. आता त्याच्यामध्ये मी सोडते एक एक. असं पाकामध्ये टाकल्यावर आहे ना थोडं ठेवायचं 1-2 मिनटं आणि नंतर काढायचं. मस्त छान झाले. आता असे पाकात ना 2 मिनटं ठेवायचे आणि एक एक करून काढायचं. गॅस बारीक एकदम स्लो करून ठेवायचा पाकाच्या खाली, कारण का पाक सुकत नाही मग. हे असे आता सर्व मी करून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे बनवून झाले. आता ह्याचं जे सारण उरलं होतं ना त्याचे मी आहे ना, हे माझ्याकडे ब्राऊन ब्रेड होता
त्याचे मी हे बाकीचे एवढे सगळे झाले त्याच्यामध्ये हे बनवले. आणि त्याच्यामध्ये हा एक मोठा ब्रेड असतो, जाड असतो, ह्याच्यामध्ये जाड असतो ना ब्रेड, एक स्लाइस असते, ते मी हे जाड ब्रेड स्लाइस होता त्याचा मी हे एक मोठा बनवला आहे. म्हणजे ते सारणमध्ये आहे ना, ते जेवढं तुम्हाला सारणचा माप दिला होता ना त्याच्यामध्ये हे एवढे सर्व म्हणजे असे झालेत आहेत. नाही तर तुम्ही म्हणाल काकीने सारण किती बनवायला सांगितलं आणि किती झाले असं, म्हणून तुम्हाला मी सांगते ब्रेड मोठा आणा आणि मी जेवढं सारण बनवलंय ना तेवढ्या सारणामध्ये ते मोठा ब्रेड आणून एवढे तुम्ही वडे करू शकता. मालपोहे 20 मालपोहे झाले आहेत. त्या अंदाजाने तुम्ही 20 स्लाइस पाहिजे एवढ्या सारणला.